नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर असून 118 कोटीचा निधी जो नुकसान भरपाईचा आहे तो मंजूर झालेला आहे. तर या संदर्भातली सविस्तर बातमी अशी की जळगाव जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामाची उत्पन्नावर आधारित अंतिम नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आली असून 118 कोटी रुपयांचे वाटप विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर बँक खात्यावर जमा करण्याचे काम सुरू असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संभाजी ठाकूर यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे पडण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. योजनेअंतर्गत काढणी पश्चात नुकसान 2 आठवड्याच्या आतमध्ये म्हणजेच 14 दिवसाच्या आत बिगर मोसमी आलेल्या पावसामुळे जे काही नुकसान झालं त्याच्या वैयक्तिक स्तरावर जे पंचनामे झाले त्याचे निकष धरून किंवा त्या निकषाच्या अधीन राहून ही रक्कम शेतकऱ्याला वाटप करण्यात मंजूर करण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. जिल्ह्याची सन 2021-22च्या वर्षाची खरीप हंगामाची एकूण नुकसान भरपाई 1,04,270 शेतकऱ्यांना रुपये 184 कोटी इतकी विमा कंपनीकडून मंजूर झालेली आहे. जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना IIC लोंबार्ड जनरल इन्शुरन्स कंपनी मार्फत राबवण्यात आलेली होती. शेतकरी हिस्सा म्हणून 27.48 कोटी रुपये विमा कंपनीकडे भरण्यात आले होते. यावर्षी खरीप पिकासाठी मिड सीझनसाठी 27.72 कोटी रुपये, स्थानिक आपत्तीसाठी 37.98 कोटी रुपये, तर काढणी पश्चात 26 कोटी रुपये अशी एकूण 65.9 कोटी रुपये 55,823 रुपये इतके शेतकऱ्यांच्या बँक खाती विमा कंपनीकडून जमा करण्यात आलेले आहेत. तर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ही माहिती आपल्याला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.